एक्झाम्पल्स जसे आपण घेऊ तसं तुम्हाला अजून जास्त डीपमध्ये लक्षात येईल. सिम्बायोटिक रिलेशन, आता आपण हा शब्द वाचा बरं, काय आहे बघा, बघूयात कोण असतो. लिचिन. ओके, हा, अजून लिचेन. लायकेन. लायकेन. लायकेन कुठं पाहिलं, ऐकलं? लायकन कुठं ऐकलं? लायकेन लायकन म्हणजे काय? तेच कुठतरी शब्द ऐकला असेल, बघा बरं, आठवा. लायकेन. लिटमस पेपर बनला होता. राईट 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 राईट. व्हेरी गुड, व्हेरी गुड. जे लिटमस पेपर बनवतात की नाही, ते लायकेन पासूनच बनवतात. लायकेन. सिम्बायोसिस एक्झाम्पल्स. जे लिटमस पेपर बनवतात की नाही ते असतात. ओके, इमेजेसमध्ये आपल्याला एक्झाम्पल्स बरेच पाहायला मिळतील. येस, सिम्बायोसिस. सिम्बायोसिस. लायकेन वनस्पती तयार होते, तुम्हालाही माहित असेल, की ज्याच्यामधून आपण काय करतो, डिटेक्ट करतो की हा बेस आहे का ऍसिड आहे का, हे कोणता आहे. सिम्बायोसिस. सिम्बायोसिस मीन्स व्हॉट? इकॉलॉजिकल रिलेशनशिप्स बिटवीन ऑर्गॅनिझम्स ऑफ डिफरंट स्पेसीज. तर इथं जर आपण पाहिलं मुलांना, बोथ द स्पेसिफिक बेनिफिट, इथं पॅरासिटिझम, वन बेनिफिट अदर इज हार्म्ड, हे पॅरासिटिझम झालं. ह्याच्यामध्ये एकाला फायदा होतो, एकाला काय होतो, त्रास होतो. आता ह्याच्यावरती असणारे गोचिड असतील डॉग्स, ह्याच्यावरती तो गोचिडाला बेनिफिट आहे, पण डॉग किंवा इतर प्राण्यांना त्रास आहे. आता म्युच्युअलिझम. म्युच्युअलिझम दोघांनाही फायदा आहे, बोथ बेनिफिट्स. आता हे बघा, कॉमेन्सलायझम. कॉमेन्सलायझम, वन बेनिफिट्स अदर इज अनअफेक्टेड. एकाला फायदा होतोय पण दुसऱ्याला मात्र त्याचा काही फायदा नाही ना, तोटा नाही ना, काहीच नाही. त्याला तसं म्हटलं कॉमेन्सलिझम. आपण एक्झाम्पल्स अजून बघू आणि अजून तुम्हाला बाकीच्या वेळेस लक्षात येईल. पहा, लायकेन इज एक्झाम्पल ऑफ सिम्बायोटिक रिलेशनशिप्स बिटवीन अल्गा अँड फंगस. तर सिम्बायोटिक म्हणजे कोणतरी एकमेकाला म्युच्युअल हेल्प केलेली असणार आहे. that lives together and are mutually beneficial to each other. Alga is an autotroph, means they're creating their own food, and fungus is saprotroph. Saprotroph means दुसऱ्यावर अवलंबून. हा, दुसऱ्यावरती अवलंबून असणारा. समजलं? हे फंगस एक ऑटोट्रॉफ आहे, एक सॅप्रोट्रॉफ आहे. मग आता दोघंही एकत्र राहतात. दोघं काय करतात बघा, अल्गा प्रोव्हाइड्स फूड मटेरियल टू द फंगस अँड इन रिटर्न, आता म्युच्युअल आहे म्हणजे एकाने एक दिलं तर दुसऱ्याला काहीतरी त्याला द्यायला पाहिजे. मग अँड इन रिटर्न फंगस प्रोव्हाइड शेल्टर अँड वॉटर अँड मिनरल टू द अल्गा. एकमेकाची म्युच्युअल अंडरस्टँडिंग, म्युच्युअल याच्यामुळे काय झालं, दोघंही जिवंत राहिले आणि दोघांनाही फायदा झाला. त्या रिलेशन्सला आपण म्हणायचं, त्या लिव्हिंगला म्हणायचं symbiotic relations. Lichen is an example of symbiotic relations between alga and fungus. Alga and fungus. चला बघा, अल्गा काय आहे? अल्गी आपण म्हणतो ना, अल्गी शेवाळासारखं, अल्गी. अल्गी ऑटोट्रॉफ्स आहेत आणि फंगस काय आहेत? सॅप्रोट्रॉफ. ओके,
Autotroph means they're creating their own food, and saprophytes means they're depending upon others for their food. आता अलगा काय प्रोव्हाइड करते? फूड मटेरियल. आणि इन रिटर्न फंगस काय करतात? शेल्टर, वॉटर अँड मिनरल. समजलं? ओके, चला आता क्वेश्चन आन्सर्स घेऊयात. अल्गा ऑटोट्रॉफ आहे का सॅप्रोट्रॉफ आहे? Autotroph. And fungus? Saprotrophs. Okay. Alga. What alga provides to the fungus? Shelter, water, mineral. नाही. अल्गास काय? हा, अलगा देते का ते? नीट पहा ना, अलगा काय प्रोव्हाइड करतं? Yes, food material. And what fungus provides to the alga? आता झालं की वॉटर, मिनरल, शेल्टर, वॉटर अँड मिनरल्स. या दोघांच्या म्युच्युअल रिलेशन्सला आपण काय म्हणतो? सिम्बायोटिक रिलेशन्स. हे लायकेन नावाची वनस्पती. तर लायकेन दिसायला फार वेगळं दिसतंय लायकेन. हा, बरेच एक्झाम्पल यायला पाहिजेत, पण ते वेगळेच एक्झाम्पल्स येतात. लायकेन सेकंड लायसन झालं ते. लायकेन सिम्बायोटिक रिलेशनशिप्स. इथं आपल्याला अजून इमेजेस मध्ये पाहता येईल. हे लायकेन नावाची वनस्पती आहे. दगडफूल वगैरे आपण म्हणतो की नाही, ते मसाल्याच्या पदार्थामध्ये पाहता येईल. हे पहा, हे काय करतं? ऑटोट्रॉफ आहे, स्वतः तयार करतं. आणि याच्या उलट फंगस काय करतं? त्याला फूड मिनरल प्रोव्हाइड करतं. पहिले बघा किती वेगवेगळ्या प्रकार आहेत ते लायकेनचे. फ्रुक्टिकोज, क्रुस्टोज, फोलियोज, लेप्रोज, जेलॅटिनोज. फंगस प्लस अल्गी. हा, हे बघा लायकेन कसा तयार झाला बघा. फंगस प्लस अल्गी तयार काय झाला? लायकेन. दोघांपासून तयार झाला बघा. समजलं? बघूया त्याचा व्हिडिओ पण पाहूयात. बघूयात, एक व्हिडिओ पाहिल्यानंतर जास्त आपल्या लक्षात येईल. मी स्क्रीन दुसरी शेअर करतो तेवढंच. मुलांना एकदा तुम्ही क्लिअर पाहिलं की जास्त माहिती पण याच्यामध्ये, ते जास्त माहिती सुद्धा आठवण्याचा प्रयत्न करायचा. हे तर आपल्याला आहेच आहे, हे तर आपण सहज लक्षात राहिलं आपल्याला. अल्गा इज ऑटोट्रॉफ, फंगस इज सॅप्रोट्रॉफ,
Alga provides food and material to the fungus and fungus provides shelter, water, minerals to the alga. आणि त्याच्यापासून लायकेन तयार झालं. लायकेन म्हणजेच कोणाचं कॉम्बिनेशन आहे सांगा बरं तोपर्यंत स्क्रीन शेअर होईपर्यंत. लायकेन इज द कॉम्बिनेशन ऑफ Fungus plus alga. is equal to Is equal to lichen. Is equal to lichen. My favorite thing about lichens is that they're always out there. So anytime you go on a walk, you go on a bike, go float the river, you can go out and collect lichens in the middle of winter. When you're skiing, you always see lichens. So lichens, they cover about 7% of the Earth's surface. Crusty lichens, big leafy macro lichens. मुलांना त्यांचे एक एक अर्थ समजून घ्या बरं का. का आता हे जास्तीची माहिती आहे आपल्याला. 7% आहे असं म्हणतात बघा. Lichens, big, huge lichens, and some lichens that grow really fast can grow up to 3 feet a year. And you got ones that grow really slowly and live for 10,000 years. As a photographer, when I'm बघा खाली वाक्य वाचा बरं काय दिले. Live for 10,000 years as a photographer. म्हणजे किती राहू शकतात बघा. there poking around, I just see colors, I see shapes. I've got over 16,000 collections of lichens here. 16,000 lichens. I just colors, I see shapes, I have got over 16,000. 16,000 collections of lichens here currently. Yeah. Studio photography setup where I can go out and collect lichen samples and bring them back to the lab here and set them up and control the lighting. त्यात हे So lichen काढलं. historically, पहा the हे lichen. lichen was assumed to be a union between a single species of fungus and a species of green algae. So when they come together, Symbiosis. Two or more organisms living together. Two or more organisms. they form this unique. Either green algae, but when they come together, they form this unique. रंग बघा ही ग्रीन नाही आहे तो येलो आहे. structure, unlike the two हे पहा हा पण एक वेगळा प्रकार आहे. individuals. The algae photosynthesizes, and the fungus produces the structure, and those two come together, and they live in places where the individual parts alone couldn't. And that's what we thought of lichens for the last 150 years. The study was accepted in Science magazine, and Toby, the main author in the paper, approached me and asked if I would do a photo for the cover. And so Toby brought me this problem. He said, hey, look, it's two lichens that were clearly different. येलो lichen, brown lichen. But when we looked at their genes, they were लक्षात आलं मुलांना म्हणजे एवढं डिफरंट आपल्याला पाहायला मिळतात ते. ठीक आहे. आता लक्षात आलं असेल की किती त्याचे प्रकार आहेत आणि किती वेगळ्या पद्धतीने लायकेन सिम्बायोटिक रिलेशन. सिम्बायो मीन्स लिव्हिंग. किती जण राहतात दोघं जण क्लिअरली. टू और मोर दॅन टू रिलेशन्स विथ इच अदर. येस. नायकवाडी साऊंड ऑफ कर. साऊंड ऑफ कर. नायकवाडी साऊंड ऑफ कर. अबे मेरी सहाय के नाही कोणाच साऊंड ऑन आहे. साऊंड ऑन आहे नायकवाडीचं नाही होत. हा साऊंड ऑफ करा. Decrease in lichens population of areas is indicative of air pollution and particularly SO2 pollution. जर कमी झाला लायकेन तर लक्षात ठेवायचं पोल्युशन वाढलेलं आहे. Another example of symbiosis is mycorrhiza. काय तर नाव आहे बघा. mycorrhiza, which shows the symbiotic relations between fungi and the root of some tree. The tree provides nutrients to the fungi, and the fungi help the plants to take up water and nutrients from the soil. त्यानंतर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे बघा. रायझोबियम.
हा रायझोबियम जनरली झोबियम ॲज सिम्बायोसिस आपण बघूयात, याच्यामध्ये फार व्यवस्थितरित्या पाहता येतं. Legumes have this remarkable property that हा बघू मुलांना तोपर्यंत. Legumes form symbiosis with a nitrogen fixing bacteria, the basis for crop rotation used in many agricultural traditions. आपल्याकडे वापरले जातात. पहा, बायोलॉजिकल नायट्रोजन फिक्सेशन आपण पाहिलं की नायट्रोजन डिरेक्टली प्लांट्स घेत नाहीत, त्यांना फिक्स करावं लागतं. सो द लेग्युम प्लांट्स रायझोबियम बॅक्टेरिया with the help of sunlight convert into NH3, NH4 and produce inside root protein. रायझोबियम सारखाच आपण एक अगोदर पण एक यूज केलं बघा, त्याचं नाव कोण सांगेल का रे? सेम रायझोबियम सारखं आपण याच धड्यामध्ये अगोदर पण पाहिलेलं आहे बघा, मला ते पण माहित असलं पाहू. ॲझोडोबॅक्टर पाहिलं होतं का आपण? ॲझोडोबॅक्टर होतं का रे म्हणून ह्याच्यात? ॲझोडोबॅक्टर सॅक्रिफाइट्स मध्ये किंवा सनलाइट मध्ये नाही, ठीक आहे. रायझोबियम आणि ॲझोडोबॅक्टर हे दोन असतात की ते नायट्रोजन फिक्सेशन करतात. एक्झाम्पल्स, हवेमध्ये जरी भरपूर नायट्रोजन असेल तर प्लांट्स असतात किंवा ॲनिमल्स असू द्यात, ते डिरेक्टली घेऊ शकत नाहीत. दे हॅव टू कन्वर्टेड इन टू other that is, it may be nitrates, it may be ammonia, it may be oxides. ज्यावेळेस दुसऱ्या कोणाबरोबर त्याचं आपण कन्व्हर्शन करतो त्याच वेळेस ते वनस्पती पण घेऊ शकतो. मग डिरेक्टली जर आपल्याला घ्यायचं असेल तो कुठलाही प्लांट आणि वनस्पती घेऊ शकत नाही. रायझोबियम काय करतात? लिव्हिंग इन असोसिएशन विथ अ रूट नोडल. हे रूट नोडल्स आहेत असे. आपण भुईमुगाच्या शेंगा, तुरीच्या, मुगाच्या, सोयाबीन या सगळ्यांचं ते खाली उपडल्यानंतर त्याच्यावरती असं थोडा असा नोडल्स दिसतात, त्या नोडल्समध्ये रायझोबियम असतं. तो रायझोबियम हा सुद्धा असोसिएटिव्ह प्रॉपर्टी आपल्याला दाखवतो. फॉर एक्झाम्पल, रायझोबियम कन्वर्ट्स atmospheric nitrogen into soluble nitrogenous compound, that is nitrous oxide, nitrogen dioxide, and that plant can absorb. So the rhizobium is unable to make its own food, therefore lives in the roots of leguminous plants like grams, peas, moog, from where it gets food and shelter. In return, it provides the plants नायट्रोजन. म्हणजे रायझोबियम प्लांट्सला काय प्रोव्हाइड करतो? नायट्रोजन. आणि त्याच्या बदल्यामध्ये प्लांट रायझोबियमला काय देतं? फूड अँड शेल्टर. याच्यामध्येच लक्षात येतं सिम्बायोटिक रिलेशन्स कसं आहे बघा. वेअर इट गेट्स फूड अँड शेल्टर and in returns provide the plant with a nitrogen. Means trees त्याला काय देणार आहेत? फूड अँड शेल्टर. त्या बदल्यात रायझोबियम काय करणार आहे? नायट्रोजन देणार आहे. लक्षात आलं? एक्झाम्पल कोणकोणते आहेत बघा. ग्राम, पीज, मूग, मूग डाळ. इंग्लिशमध्ये त्याला हिंदीमध्ये मूंग असं म्हणतात, त्याच्याकडे गेलेलं असतं. समजलं मुलांना? लक्षात घ्या, प्लांट्स असू द्यात, ॲनिमल्स असू द्यात, हवेमधला नायट्रोजन जरी जास्त प्रमाणात असला तरी आपण डिरेक्टली घेऊ शकत नाही, त्याचं आपल्याला बाकीच्या ह्याच्यामध्ये कन्व्हर्ट करावं लागतं. मग हे कशामध्ये करतात? रायझोबियम असेल, ॲझोडोबॅक्टर असेल, हे काय करतात? सॉल्युबल करतात, नायट्रोजनचं
सॉल्युबल नायट्रोजनस मध्ये कंपाऊंड्स मध्ये रूपांतर करतात. मग तो अमोनिया असेल, नायट्रोजन ऑक्साईड असेल, डायऑक्साईड असेल, कुठले असेल. फक्त लक्षात एकच ठेवायचं की रायझोबियम ॲझोडोबॅक्टर कन्व्हर्ट्स द atmospheric nitrogen into soluble nitrogenous compounds. Nitrogenous compounds. So they provide the nitrogenous compounds to the plant, and plants in return give food and shelter to that rhizobium. So there is a relationship between the plant and the ribosome or azotobacter. So that relation is called as symbiotic relations. Rhizobium provides nitrogen to the plant, and in return plants provide food and shelter to the rhizobium. The example of rhizobium where we can see the rhizobium are, सांगा बरं एक्झाम्पल्स कुठं कुठं आपण पाहू शकतो. आणि पहा हे कुणाकडे जर असं सोयाबीनचं असेल, काय असेल, पीज, मूग, ग्राम आर द एक्झाम्पल्स ऑफ इट. समजलं. म्हणजे सोपा भाग होता. इकडे 4 हे गेलं असतं ते थोडक्यात आपलं हे गेलं असं ना. आता मला सांगा, what a rhizobium provides to plant. What a rhizobium provides to plant. Nitrogen. हा, पटपट उत्तर आलं पाहिजे. Nitrogen. Okay. And what plants provide to azotobacter? सोपा आहे ना. प्लांट्स काय प्रोव्हाइड करतं? फूड अँड काय मुलांनो, लक्ष नाही का तुमचं? सोपा आहे. फूड अँड शेल्टर. हा, फूड अँड शेल्टर. आदर्श सांग बरं, what plants provides to rhizobium? Food and shelter. And what a rhizobium provides to plant? Nitrogen. आता एक अवघड प्रश्न विचारतो बरं का, बघूयात कोण उत्तर सांगेल त्या. म्हणजे तुमचं लक्ष किती हे मला एक्झॅक्टली कळेल. Plants or animals cannot take the air nitrogen, that air state nitrogen directly. So the azotobacter and rhizobium converts nitrogen into, कशामध्ये कन्वर्ट करतात? Soluble nitrogen. येस, बोला. Soluble nitrogen compound. Very good. मुळी व्हेरी गुड. समृद्धी, अजून कोणीतरी सांगितलं. मुलांना लक्षात घ्या, हा आत्ता जे हे मी क्वेश्चनचं आन्सर दिलं ना, म्हणजे तुमचं लक्ष आहे बघा. एक लक्षात घ्या, सकाळचं आपल्याला लक्ष द्यावंच लागणार आहे. परत एकदा मी सांगतोय, ते एक्सप्लेन करतो. हे 3 गोष्टीच लक्षात ठेवायच्या ह्या सिम्बायोटिक रिलेशन्स मध्ये. आणि हे प्रत्येक वेळेस येतं. आपण शिकतो की बाबा असं होतं, परंतु मेन बेस काय? ओके, रायझोबियम कन्वर्ट्स atmospheric nitrogen into soluble nitrogenous compounds. मग सांगता येईल का ते नायट्रोजिनस कंपाऊंड्स कोणकोणते होतील? मी 2-3 एक्झाम्पल पण सांगितलं होतं. ते उदाहरण झालं त्याचं. कंपाऊंड्स म्हणजे ज्याच्यामध्ये नायट्रोजन असणार आहे आणि नायट्रोजन मध्ये दुसरा कोणतरी एक घटक असणार आहे. NH3. काय असेल NH3 म्हणजे? अमोनिया झाला तो. हा नायट्रोजन ऑक्साईड, परत नायट्रोजन डायऑक्साईड. NH4 पण असतो मुलांना. NH4 हे कंपाऊंड्स असतात. या सगळ्या कंपाऊंड्स मध्ये तो कन्वर्ट करतो.
आणि हे सगळे वनस्पती घेतात, सगळे वनस्पती घेतात. म्हणजेच हा ॲटमॉस्फिअरिक इंटू सॉल्युबल नायट्रोजनस कंपाऊंड आहे की नाही, हे सगळे कंपाऊंड्स आहेत. दीज आर द कंपाऊंड्स दॅट फॉर्म्स बाय द रायझोबियम. म्हणजे ही कन्सेप्ट आपल्याला क्लिअर झाली पाहिजे. ओके, नायट्रोजन फिक्सेशन ऑफ रायबोझोम्स. याच्यामध्ये बघूया फोटोसिंथेसिस नोड्यूल्स. जस्ट चेक करूयात हे येतं का. मी एकाला एवढा वेळ देतो याचा अर्थ का एवढा वेळ, की एकदा का ते आपल्याला कन्सेप्ट क्लिअर झाले ना मुलांना, परत त्याला वेळ वेगळा द्यायचा नाही. आणि हे आपण मॅक्सिमम हे फाटणार पिक्सल याचा नाही होत आहे रे. आणि याच्यामध्ये कळेल आपल्याला एक्झॅक्टली ते हे होतं रे. हा येस, याच्यामध्ये छान दिलं, पण बघूयात एक्झॅक्टली ते आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये मिळेल का. हा, याच्यात मिळेल बघा तुम्ही. म्हणजे हे तुम्हाला नायट्रोजन फिक्सेशनचं पण भाग झालं बघा मुलांना. नायट्रोजन फिक्सेशन हा भाग इथं पण आपण डायरेक्टली लगेच घेतोय. नायट्रोजन फिक्सेशन काय असतं ते पहा. ॲटमॉस्फिअरिक नायट्रोजन आला, हवेमध्ये असणारा नायट्रोजन. येस, इट इज टेकन बाय मूग असेल, तूर असेल, भुईमुग असेल, कुठल्याही याच्यामध्ये घेतला. हे लेग्युम्स झाले बघा, तुम्हाला लक्षात येत का, हे लेग्युम्स झाले. हे लेग्युम्स, ह्या लेग्युम्सच्या आतमध्ये काय असेल. नायट्रोजन. नाही नाही, नायट्रोजन नसतो. आता आपण काय रायझोबियम. रायझोबियम काय असतो, रायबोझियम. ॲझोडोबॅक्टर पण बरं का, रायझोबियम ॲझोडोबॅक्टर हे दोन्ही सेमच काम करतात. आता हे काय करतील, हे ऐका इथं बघा, रायझोबिया बॅक्टेरिया नोडूल्स. रायझोबिया बॅक्टेरिया नोडूल्स, दीज आर लेग्युम प्लांट्स आहेत. हा नायट्रोजन घेतला इकडून, नायट्रोजन कंपाऊंड स्टोर्ड इन प्लांट इथे. सो द ॲटमॉस्फिरिक नायट्रोजन कन्व्हर्ट्स इनटू, पहिला कोणता प्रकार आहे पहा, पहिला अमोनिया, दॅट इज NH3. देन नायट्रेट्स, नायट्रेट्स म्हणलं की NaNO3, NO2, अमिनो ॲसिड्स अँड न्यूक्लिओटाइड्स, या सगळ्यामध्ये ते काय करतात, कन्वर्ट करतात. अमोनिया, नायट्रेट्स, अमिनो ॲसिड्स अँड न्यूक्लिओटाइड्स. हे न्यूक्लिओटाइड्स वनस्पतीला दिले जातात आणि रूट्स थ्रू परत वरती जातात आणि हा नायट्रोजन याच्यामध्ये स्टोअर केला जातो. मग हा जो स्टोअर केलेला असेल तो आपण खातो, ह्युमन्स खातात, आणि आपल्याला हे हवेतला नायट्रोजन मिळतो. लक्षात आलं का किती मोठी प्रोसेस आहे. म्हणजे एक डाळ तयार करण्यासाठी वनस्पतीला एवढ्या क्रिया कराव्या लागतात. हवेतील बघा कशी क्रिया होईल. हवेतला नायट्रोजन गॅस घेतला जाईल, तो लिग्युम्स प्लांट्सकडे येईल. समृद्धी उशीर केलास. नायट्रोजन असेल तर लेग्युम्स कन्व्हर्ट करतील. ते कन्व्हर्ट्स केल्यानंतर कशामध्ये कन्व्हर्ट करतील, अमोनिया, नायट्रेट्स, अमिनो ॲसिड्स, न्यूक्लिओटाइड्स याच्यामध्ये कन्व्हर्ट करतील. परत ते रूट्स थ्रू स्टोअर करतील आणि ते स्टोअर केल्यानंतर परत आपण त्याचा यूज आपल्या आहारामध्ये करणार आहोत. वनस्पती पण यूज करतात त्यांच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी. दे आर युझिंग दॅट फॉर देअर ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. ह्युमन्स आर ऑल्सो युज्ड all that amino acids, nitrates and other things for their growth and development. So this is what called nitrogen fixation. And the bacteria which found in that legume is called rhizobium or azotobacter. That is association, that is symbiotic relationships between that legumes and the trees. The trees provides food and shelter to them, and in that they in return they provides ammonia, nitrates, amino acids, nucleus, that is nitrogenous compounds to the plants. Okay, हा झाला त्याच्याबद्दलचा चॅप्टर. नेक्स्ट वन, द replenishment of nutrients in the soil. बघा, replenishment of nutrients. बघा काय होतं, plants need nutrients for their growth and they absorb these nutrients from the soil.
vital nutrients like nitrogen, phosphorus and potassium. प्रत्येक खताच्या पोत्यावरती हेच दिलेलं असतं, NPK. N मीन्स नायट्रोजन. कुठलंही जे आपण खत टाकतो शेतामध्ये, त्या शेतामध्ये हेच दिलेलं असतं बघा, NPK. NPK मीन्स व्हॉट? N मीन्स सांगा चला. N मीन्स nitrogen. P means phosphorus, and K means potassium. Okay. Now, this all the vital nutrients, vital means महत्वाचे vital nutrients, can be added from time to time to enrich the soil and to keep the plants healthy. In forest, these nutrients get naturally replenished by decaying of dead plants and animals. Replenished परत आहे असं तिथं प्रोव्हाइड केले जातात. आपण खतामध्ये टाकतो, पण जंगलामध्ये मात्र खत नाही टाकलं जात. ज्या वेळेस एखाद्या झाडाची पानं पडत आहेत, पानं तर खाली पडतात, त्याच्यामध्ये नायट्रोजन असतं, इतर कंपाऊंड असतातच, मग ते नॅचरली रिप्लेस केले जातात. त्या प्रोसेस नाव आहे डिकेइंग, नष्ट करणे, डिकेइंग ऑफ डेड प्लांट्स अँड ॲनिमल्स. हा व्यापार. पण आपण शेतामध्ये तर झाडं नाही आहेत, शेतामध्ये पण ॲनिमल्स डेड झालेलं पण नाही ठेवत. मग आपण शेतामध्ये काय करतो? इन फार्म्स न्यूट्रिएंट्स एनरिच द सॉइल कॅन बी डन इन फॉलोइंग वेज. दोन पद्धतीने करू शकतो. काय करू शकतो? पहिल्यांदा फार्मर्स शुड ॲड मॅन्युअर्स and fertilizers to the crop field to increase the fertilizer. म्हणजे मॅन्युअर्स, खतं वेगवेगळी, फर्टिलायझर्स, कृत्रिम खतं, कंपोस्ट वगैरे टाकून किंवा खतं टाकून आपण करू शकतो. ना फार्मर्स मे ग्रो. बघा मुलांना, सगळ्यात महत्वाचं काय की त्यांना काय मिळालं पाहिजे? NPK, दॅट इज नायट्रोजन, फॉस्फरस अँड पोटॅशियम. मग ते नॅचरली मिळाले तर बेस्टच झालं, आर्टिफिशियल मिळालं तर त्यांची हानी होणार आहे. फार्मर्स मे ग्रो ल्युग्युमिनस प्लांट्स लाईक पीज, बीन्स टू रिप्लेनिश द नायट्रोजन इन द फील्ड. मग हे आपण आत्ता शिकतोय, पण आपल्या पूर्वीच्या लोकांना हे कोणी सांगितलं सुद्धा नव्हतं. तरी पण आपल्या पीक पद्धती कशा आहेत बघा. आता आपल्याला समजा एखाद्या शेतामध्ये ज्वारी घ्यायची असेल तर सांगा बरं, ज्वारीच्या अगोदर कोणतं पीक घेतलं जातं? ज्वारीच्या अगोदर जसं पहिला वगैरे पाऊस पडतो का ना, आघात म्हणतो आपण त्याला, पिकं कोणती घेतली जातात बरं? पाऊस पडला, हा उडीद, राईट, उडीद असेल. अजून सोयाबीन, व्हेरी गुड. अजून तूर पण घेतात बघा, म्हणजे तूर वर्षभरच घेतात. किंवा जास्त जर आपले शेतकरी बघा काय करतात, समजा या वर्षी जर तूर केलं तर पुढच्या वर्षी ते ज्वारी करतात, म्हणजे एक काप पाठोपाठ एक करतात. आता त्याच्या पाठीमागं सायन्स काय तुमच्या लक्षात आलं का? जर आपण उडीद केला किंवा सोयाबीन केलं किंवा तूर असेल किंवा मूग असेल, कुठलाही डाळी करणारे पदार्थ असेल, मग त्यामुळं काय होतं की हवेतला नायट्रोजन काय करतो? फिक्स करतो, म्हणजे ते रिप्लेनिश झाला नायट्रोजन त्या जमिनीमध्ये. मग पुढच्या येणाऱ्या पिकाला ते पीक मोठ्या प्रमाणावरती येतं. हे इथं आपण शिकतोय, पण आपल्या अगदी परंपरेपासून जे आलेलं आहे ना, ते त्याच पद्धतीने आलेलं आहे. आपली शेती आहे ती ह्याच पद्धतीने आहे मुलांना. आपण पावसाचं नियोजन असणं, त्यानंतर त्या शेतामध्ये ते मिळणं, ते सुद्धा बघा. सलग जर आपण तूर डाळ एखाद्या शेतात घेतली तरी पण नाही जमत, किंवा सलग ज्वारी घेतली तरी पण नाही येत. मग त्याच्याऐवजी जर असं एकाड एक घेतलं, आणि घेतातच, मला वाटतं बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनेच केलं जातं. जर पाणी असेल तर ठीक, नसेल तर ते पण करतात. पण जर तूर डाळ वगैरे लावलं तर त्या शेतामध्ये नायट्रोजन मोठ्या प्रमाणावरती होतं आणि पुढचं पीक असेल ते चांगल्या पद्धतीने येतं. म्हणजे हे आपण करतोय, फक्त त्याचा उपयोग काय होतोय? दे ग्रो अँड लेग्युमिनस प्लांट्स फॉर द रिप्लेनिश नायट्रोजन इन द फील्ड. म्हणजे दोन पद्धतीने करू शकतात. एक डिरेक्टली ऍड करायचं मॅन्युअर किंवा फर्टिलायझर्स की ज्याच्यामध्ये NPK असेल, दॅट इज नायट्रोजन, फॉस्फरस अँड पोटॅशियम असेल, किंवा अदर्स आपण डिरेक्टली लेग्युमिनस प्लांट्स आपण घेऊ शकतो की ते नायट्रोजन इन द फील्ड करतील आणि आपल्याला नायट्रोजन एक्झॅक्टली देतील. मला वाटतं, मला आठवत नाही, पण
तुरीचा पाला असेल किंवा उडीदाचा पाला असेल, जे पानं जमिनीवरती पडतात की नाही, ते पानच इतकं त्याच्यामध्ये मॅन्युअर मोठ्या प्रमाणावरती असतं की ते नायट्रोजन ऑलरेडी त्यांना मिळून जातं त्या प्लांट्सला. समजलं मुलांना? म्हणजे एवढी शेती सुद्धा आपलं प्लॅनिंगनं, पूर्वीपासूनचे लोक प्लॅनिंगनं करतायत त्यासाठी, बिकॉज दे फिक्स द नायट्रोजन इन द फील्ड. हे याच्यामध्ये लक्षात येईल मुलांना. इथे जर तुम्ही पाहिलं, हा मी 1 नंबर इथं लिहितोय, इथं जर तुम्ही व्यवस्थित इथं डबल टॅप करून पाहिलं, नायट्रोजन कंपाऊंड स्टोर्ड इन प्लांट, म्हणजे त्या प्लांट्समध्ये सुद्धा, त्या लीव्समध्ये सुद्धा ते नायट्रोजिनस कंपाऊंड आहेत. आणि आपण जेव्हा उडीद काढेल किंवा कुठलं काढेल तेव्हा ते तिथंच पडणार आहेत ते पानं, आणि ते कंपाऊंड नायट्रोजन, म्हणजे ते शेतीमध्ये नायट्रोजन आहे असा मिळणार आहे, आणि ते पुढचं झाड आपोआप वाढणार आहे. म्हणून बऱ्याच वेळेस ते बुसकट वगैरे असेल तर ते शेतात, तूर असेल किंवा उडीद असेल ते शेतातच टाकून देतो, पसरतात अक्षरशः ते सगळीकडे. का तर ते सगळ्यात मोठं खत झालं, खतच असतं ते. का तर ते नायट्रोजनचं सगळं बघा, येतं अमोनिया आहे, नायट्रेट्स आहे, अॅमिनो ऍसिड्स आहेत, न्यूक्लिओटाइड्स आहेत, ते एक मोठ्या प्रमाणावरचं खतच झालं. आता बघा, ऑलिम्पियाड बाईट ई कोलाय, इस्चेरिचिया कोलाय लिव्ह सिम्बायोटिकली इन ह्युमन इंटेस्टाईन. बघा आपल्या पोटामध्ये राहतात. इट फीड बघा, इट फीड्स ऑन अनडायजेस्टेड मॅटर, checks the growth of purifying bacteria and produces large quantity of several B vitamins as well as vitamin K. E. coli हे जास्त मोठ्या प्रमाणात झालं तर आजारी पण पडतो बरं का. एक किती जबरदस्त आहे बघा. काय करतं, अनडायजेस्टेड मॅटर वरती राहत आहे, त्यामुळे गरज पण नाही डायजेस्टेड मॅटरचा. अनडायजेस्टेड बरं का, अनडायजेस्टेड, जे पचलं जात नाही त्याच्यावरती तो राहतोय. आणि तो काय करतोय, ग्रोथ ऑफ बॅक्टेरिया, जो ग्रोथवर आपल्याला वाढ करणार आहे त्या बॅक्टेरियाला चेक करतोय. आणि जर नसेल, प्रोड्युसेस सेव्हरल बी विटॅमिन्स. तर बी विटॅमिन्स आपल्याला शरीराला महत्वाचे असतात, आणि विटॅमिन के. सो ई कोलाई ऑल्सो लिव्स इन आवर बॉडी. ओके, हा. विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट पॅरासिटिक प्लांट? पॅरासिटिक, कस्क्युटा, मिस्टलोथी, रेफेल्सिया, सनड्यू. सनड्यूला काय म्हणायचं रे? सनड्यू कसला आहे? Insectivores. इन्सेक्टिव्हर्स आहे बघा तो. इन्सेक्टला खातो ना सनड्यूस. मिसमॅच, मायकोरिझा, सॅप्रोट्रॉफ, रायझोबियम, सिम्बायोटिक. आपण आता पाहिलं ना रायझोबियम. नेपेन्थेलिस, इन्सेक्टिव्हर्स, ग्रीन प्लांट, ऑडोट्रॉफिक. हा नाही आहे, सॅप्रोफाइट नाही आहे, ऑडोट्रॉफ राहील तो. आता हे बघा, हे सगळ्याला आलं पाहिजे. डॉट डॉट आर नोन ॲज द फूड फॅक्टरीज of the plants. Leaves. Yes, right answer is Leaves. leaves are called as Leaves. food factories. Yes. Leaves. आता पाचवा, आता आपण शिकलो ते. Lichen is association of green plant and fungus, fungus and legume, an alga and fungus, and green plant and alga. Alga and fungus. An alga and fungus. Fungus. Alga and fungus. आता मोड्स ऑफ न्यूट्रिएंट्स इन ॲनिमल्स. आता हे सगळे मोड्स ऑफ न्यूट्रिएंट्स कुठून पाहिले आपण? हे प्लांट्स मधले पाहिले, प्लांट्स मधले. आता मोड्स ऑफ न्यूट्रिएंट्स कुठले पाहिजेत आपल्याला? मोड्स ऑफ न्यूट्रिएंट्स इन ॲनिमल्स. उद्या आपण ॲनिमल्स संपूयात, म्हणजे आपला भाग एक एक हे करत चाललाय. शक्यतो 9वीच्या मुलांनी थोड्या वेळ थांबण्याच्या तयारीने या, की जेणेकरून घेता येईल. 12-1 पर्यंत आपल्याला तास घेता येईल. तुमचं फाउंडेशन बायोलॉजीचं आजपासून स्टार्ट करतो, त्यामुळे जास्त वेळ थांबण्याचा विचाराने या. ठीक आहे. एस टी येईल 7:30-8, थोडं लेट येईल पण येईल एस टी, बरं का. एस टी सुद्धा ठीक आहे मॅडम. बाय. हा, आज तुमचा नाही आहे, उद्या तुमचा घेणार. 7वीचं उद्या आपण घेऊयात, 6वी 7वीचं, म्हणजे हेच परत रिपिटेशन्स आपल्याला तुमचं वर्गातलं ते क्लिअर करून घेणार आहे, उद्यापासून घेणार ते.
आता मात्र आज 9-20च घेतो. उद्या तुमचे एक सेपरेट असं घेऊ, म्हणजे परफेक्शन तुमच्याकडे येते. आज नाही. तर उद्या शाळा किती वाजता आहे? आज आहे त्यावेळेस 7:35. ओके. हां, बाय सर. बाय. बाय. गुड मॉर्निंग सर. ग्रेट मॉर्निंग. बाय. गुड मॉर्निंग सर. बाय. गुड मॉर्निंग. बाय.